नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला विषय मराठी इयत्ता 10वी. आपण पाठ पाहत होतो, पाठ क्रमांक 11, जंगल डायरी. डायरी म्हणजे दैनंदिनी, रोजनिशी. कोणी लिहिली आहे बरं? तर अतुल धामणकरांनी आपण केलेल्या जंगल प्रवासाचं वर्णन त्यांनी या डायरीमध्ये लिहिलेले आहे. हे जंगल होतं ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. तर त्या ठिकाणी आपण 27 मे 1997 घटना पाहतो आहोत. त्यामध्ये लेखकाने दिलेले आहे की या पाठात लेखकाने जंगलाच्या डायरीतील काही अनुभव सांगताना, जंगलातील प्राण्यांचे निरीक्षण करताना आलेले चित्तथरारक प्रसंगाचे वर्णन केले आहे. तसेच वाघिणीमध्ये दडलेल्या मातृत्वाचे रोमहर्षक वर्णन त्यांनी इथे केलेले आहे. हा भाग होता ताडोबा अंधारे व्याघ्र प्रकल्प. महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यामधील हा प्रकल्प आहे. इथे त्यांचे कोळसावन जे परिक्षेत्र होते, विश्रामगृह आहे. इथे एक तलाव आहे आणि इथून ते प्रवासाला निघालेले. जसजसे ते आतमध्ये जात होते, जंगल अधिक दाट होत होते. तर ते एका नाल्याच्या ठिकाणी आले होते. कारण जिथे 2-3 नाले होते, जंगल अधिक घनदाट होतो. जिथे नाले आहेत तिथे पाणी असतं आणि पाणी पिण्यासाठी तिथे जंगली जनावर येणार याची त्यांना खात्री होती. म्हणजे नक्कीच आपल्याला तिथे कुठला तरी वन्य प्राणी पाहायला मिळेल. त्याआधी त्यांनी बिबळ्याला पाहिलं होतं, पण वनरक्षक टोंगेंचा पाय एका वाळक्या काटकीवर पडला आणि बिबळ्या अदृश्य झाला. आता ते अजून एका प्राण्याच्या शोधात होते की दिसतोय का, त्याचं वर्णन निरीक्षण करायला मिळतं का. चला पुढे काय होतं बघूया. कालच संध्याकाळी विश्रामगृहावर गप्पा मारताना टोंगेंनी मला त्या परिसरात 4 पिल्लं असलेल्या वाघिणीबद्दल सांगितलं. तेव्हापासून मला कधी तिथे जातो असं झालं होतं. प्रचंड उष्णतेचे दिवस असल्यानं वाघासारखं जनावर पाण्याच्या आसपासच वावरतं. तसंच पिल्लं असताना या वाघिणीला त्यांना पाण्यापासून जास्त दूर नेणं देखील शक्य नव्हतं. म्हणजे त्या पाण्याच्या परिसरातच जवळपास ती वाघीण तिथे असणार हे त्याला माहिती होतं. म्हणून बघा, काल संध्याकाळी विश्रामगृहावर गप्पा मारताना टोंगेंनी सांगितलं होतं की त्या परिसरात 4 पिल्लं असलेली वाघिणी समोर दिसते. वाघिण आणि त्याची 4 पिल्लं त्याच्यासोबत चालत आहेत. तेव्हापासून मला कधी तिथं जातो आहे असं झालं होतं. प्रचंड उष्णतेचे दिवस, साहजिकच मे महिना होता. प्रचंड उष्णतेचे दिवस असल्याने वाघासारखं जनावर पाण्याच्या आसपासच वावरतं. तशात पिल्लं असलेली वाघिणी पाण्यापासून दूर जाऊ शकत नाही हेही त्यांना माहिती होतं. कारण ते स्वतः वाघाचे अभ्यास करत होते ते. त्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव होती आणि म्हणूनच कधी एकदा त्या ठिकाणी जातो आहे आणि त्या वाघिणीला, त्या पिल्लांना पाहतो आहे असं त्यांना झालं. पुढे बघूया, दिसली का त्यांना वाघीण? पण लहान पिल्लं असणारी वाघिणी ही जंगलात सर्वात धोकादायक जनावर. बघा महत्त्वाचं वाक्य, लहान पिल्लं असणारी वाघीण ही जंगलातील सर्वात धोकादायक जनावर. खरं तर पिल्लं असणारी कोणतीही आई, कोणताही प्राणी हा धोकादायकच असतो. जर तुम्ही त्यांच्या पिल्लांना त्रास दिला तो वाघीणच काय कुठलीही आई तुमच्यावर हल्ला केल्यापासून राहणार नाही, तुम्हाला प्रतिउत्तर दिल्यापासून राहणार नाही. मग ती साधी मांजर असली तरी, कुत्रही असली तरी, किंवा एखादी बाई असली तरी, तिच्या पिल्लांना विनाकारण जर कोणी त्रास दिला तर ती प्रतिउत्तर करतेच, बरोबर ना? तर इथेही असं झालेलं आहे. काय झालंय पाहूया. लहान पिल्लं असणारी वाघीण ही जंगलात सगळ्यात धोकादायक जनावर. पिल्लांच्या संरक्षणासाठी ही सजग आई. सजग म्हणजे काय? जागरूक. कुणाचा जीव देखील घ्यायला मागापुढं बघत नाही की आपल्या पिल्लांचं संरक्षण. कारण बऱ्याच वेळा तिला वाटत असतं की समोरचा व्यक्ती जो येतोय तो कदाचित माझ्या पिल्लांना त्रास द्यायला येईल. म्हणून तिच्या संरक्षणासाठी ती आई कुणाचा जीव घ्यायला देखील मागेपुढे बघत नाही. त्यामुळे सुकलेल्या नाल्यात उतरताना माझ्यावर एक अनामिक तडपण, एक वेगळंच तडपण माझ्या मनावर आलं होतं.
की मी जर त्या सुकलेल्या नाल्यात उतरलो आणि अचानक ती वाघीण आली आणि तिने माझ्यावर हल्ला केला तर काय होईल, या भीतीची भीती त्यांना वाटत होती. एक दडपण त्यांच्या मनावर आलं होतं. 10-12 पावलं चाललो असो, मला नाल्यातील उलसर चिखलात मांजरापेक्षा मोठ्या आकाराची अनेक पावलं उमटलेली दिसली. मी झटकन पुढे जाऊन वाकून बघितलं. या पिल्लांच्याच पाऊल खोणा होत्या. त्या पगमार्क्सकडं बघून लक्षात आलं की ते काल रात्रीचे आहेत. याचा अर्थ स्पष्ट होता, वाघीण अद्याप पिल्लांसाठी याच परिसरात वावरत होती. आता मी ती पिल्लं बघायला चांगलाच अधीर झालो होतो. बघा, 10-12 पावलंच लेखक चालले असते, त्यांना नाल्यातील ओलसर भागात, नाल्याच्या बाजूला जो ओलसर भागात चिखल होता, त्यात 10-12 पावलं चाललो असू आणि मला नाल्यातील ओलसर चिखलात मांजरापेक्षा मोठ्या आकाराची अनेक पावलं उमटलेली दिसली. लेखक फक्त 10-12 पावलंच चाललेत आणि नाल्याच्या बाजूला चिखल होतं, ओलसर पाणी होतं, त्यात मांजरापेक्षा मोठ्या आकाराची अनेक मोठी पावलं उमटलेली दिसली. मी झटकन पुढं जाऊन वाकून बघितलं. लेखक निरीक्षण केलं की नक्की पावलं कोणाची आहेत, मांजराची आहेत किंवा इथल्या प्राण्याची आहेत. लेखकाने झटकन, लगेच झटकन म्हणजे लगेच, वाकून बघितलं. पिल्लांच्याच पाऊल खुणा, पावलाच्या खुणा, पिल्लांच्याच पाऊल खुणा होत्या. त्या पगमार्क्स, पगमार्क्स इंग्रजी शब्द आहे, याचा अर्थ पाऊल खुणा होतं, कडे बघून लक्षात आलं की ते काल रात्रीचे होते. थोडे सुकलेले, त्यामुळे लक्षात आलं की ते काल रात्रीचे होते. याचाच अर्थ स्पष्ट होता की वाघीण अद्याप त्या परिसरात पिल्लांसह वावरते, वावरते, फिरते, तिचं येणं जाणं आहे त्या परिसरात. आता मी ती पिल्लं बघायला चांगलाच अधीर झालो होतो. आता मात्र मी अधीर झालो होतो, कधी एकदा त्या वाघिणीला आणि तिच्या पिल्लांना पाहतोय. अशा प्रकारे मी ती पिल्लं पाहण्यासाठी अधीर झालो होतो. इथून सुमारे 100-125 पावलावर नाल्यात थोडंसं पाणी असल्याचं मला माहीत होतं. ही वाघीण तिथंच सापडण्याची शक्यता होती, त्यामुळं आता तिकडे जाताना खूपच सावधगिरी बाळगणं आवश्यक होतं की इथून सुमारे 100-125 पावलावर नाल्यात थोडं पाणी असल्याचं मला माहीत होतं. पुढे अजून एक नाला आहे, त्यात थोडंसं पाणी आहे. ही वाघीण इथून, हा नाला तर सुका होता, पण ही वाघीण इथून पुढे त्या थोड्याशा पाणी असलेल्या नाल्यामध्ये जाईल, तिथे सापडण्याची शक्यता होती. त्यामुळे आता तिकडे जाताना खूपच सावधगिरी बाळगणं आवश्यक होतं. तिथे पुढे जाताना खूपच सावधगिरीने पावलं टाकणं आवश्यक होतं. जमिनीवर सर्वत्र पानगळीमुळे वाळका पालापाचोळा साचून होता जमिनीवर. उन्हाळ्याचे दिवस होते, झाडं सुकलेली होती, झाडाची पानं सुकलेली होती, पानगळ झाली होती. पानगळ झाली म्हणजे काय, तर पानगळ झाले होणे म्हणजे झाडाची पानं गळणे. पानझड म्हणतात तेव्हा, किंवा पानगळ म्हणतात, झाडाची पाने गळले. त्यामुळे झाडाची पानं जमिनीवर गळल्यावर पूर्ण जमिनीवरती वाळका पालापाचोळ, वाळका म्हणजे सुकलेला, वाळका या शब्दाचा सुकलेला पालापाचोळा साचून होता. त्यावरून पाय न वाजवता जाणं ही मोठी कसरत, की पाळक्या पाया पाल्यापाचोळ्यावर पाय पडला तर सुकलेला पाल्यापाचोळा पडलेला असताना जर त्याच्यावर आपण पाय दिला तर कसा आवाज येतो बघा, पाल्यापाचोळा सुरगळतो तेव्हा जो आवाज येतो तसा आवाज येणार हे माहिती होतं. त्यामुळे या पाल्यापाचोळ्यावर पाय देताना अतिशय सावधपणे, सावकाशपणे, कारण त्याचा आवाज जर त्या वाघिणीपर्यंत गेला तर ती सावध होईल, किंवा कोणत्याही प्राण्याजवळ गेला तर तो सावध होणार. त्यामुळे पाय न वाजवता जाणं ही एक मोठी कसरत होती, कसरत व्यायामच होता एक प्रकारचा, की त्या पद्धतीने आपण पावलं टाकायची. सुकलेला पाला पाचोळा असेल तर तो बाजूला करत किंवा त्याच्यावर पाय न देता इतर ठिकाणी पाय पडेल हे सर्व पाहत जायचं. पुढे बघूया. आता यावर आधारित शब्दार्थ आहेत, हा जो परिच्छेद आहे दुसरा, त्यावर आधारित शब्दार्थ लिहून घ्या. वही आणि पेन असेलच तुमच्याकडे. इथे संधी म्हणजे मोका,
नाला, ओढा, पळा सुकळलेल्या पानांचा खच, बुंधा, झाडाचे खोड, संभाव्य, भावी, आगामी। त्यानंतर आपण पुढे बघूया की प्रश्न उत्तर। आपण बघितलेलं आहे पुन्हा एकदा प्रकल्पाचे नाव, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, डायरीची तारीख 27 मे, लेखक विश्रामगृहातून बाहेर पडले 6:06, उमटलेली ताजी पावले बिबळ्याची, बसला होता बांबूच्या मनात, जंगलातलं सगळ्यात धोकादायक जनावर, पिल्लं असलेली वाघीण, वाघीण इथे लपली होती झाडांच्या मागे, झुडपांच्या मागे, वनरक्षकाचे नाव टोंगे, विश्रामगृहाचं नाव कोळसावन, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर 27 मे 1997, पहाटे 6:06, बिबळ्याची ताजी पावले उमटलेली होती, बिबळा इथे बसला होता तेंदूच्या झाडाखाली बांबूमध्ये, जंगलातील सगळ्यात धोकादायक जनावर, लहान पिल्ले असणारी वाघीण, इथे वाघीण लपली होती जांभेच्या झुडपात, वनरक्षकाचे नाव टोंगे, विश्रामगृहाचं नाव कोळसावन, वाघिणीची 4 पिल्ले होती। सत्य का असत्य? सत्य। कुत्रापेक्षा लहान आकाराची पिल्ले होती। सत्य का असत्य? पाठ जर वाचाल तर तुम्हाला त्याची उत्तरं मिळेल। त्याची उत्तर आपण बघून घ्या, इथे दिलेली आहेत। वाघिणीची 4 पिल्ले होती सत्य, कुत्रापेक्षा लहान आकाराची पिल्ले होती सत्य, रानकृत्री पिल्लांचे मित्र असतात असत्य, आईच्या आश्वासक आवाजाने पिल्ले घाबरली असत्य। त्यानंतरचं लिंग बदला, गाय, बैल, डुक्कर, डुकरेण, कुत्रा, कुत्री, आई, बाबा किंवा आई, वडील। गाय, बैल, डुक्कर, डुकरेण, कुत्रा, कुत्री, आई, बाबा, ठीक आहे। तर अशा प्रकारे हा दुसरा भाग होता। आपण अजून एक भाग आहे, त्या भागामध्ये पुढे काय होईल, वाघिणीला लेखक पाहतील का, वाघिणी लेखकावर हल्ला करेल का, हे पाहणार आहोत। पुन्हा भेटूया आपल्या पुढील भागात। आतासाठी इथेच थांबूया। धन्यवाद।